एके वाटेन गोयात सर्वोच्च न्यायालयात म्हादय खातीर झूज चालू असताना आणि कर्नाटकात मुख्यमंत्री सावंत प्रचाराक भोवता असतानाच म्हादयचे उदक पयलींच वळयला आणि गोयान आता उदक साठोवपाचे मार्ग आणि नवे स्त्रोत सोदपाचेर लक्ष केंद्रित करचे असे कलंगूटचो आमदार मायकल लोबोन सांगला। ऐकात। रेन वॉटर हार्वेस्टिंग इज अ मेन आता करूंक जाय म्हादयच्या विशया वयल्यान। मेन रेन वॉटर हार्वेस्टिंग इज नॉट ओनली इन पार्रा। आय एम टॉकिंग rain water harvesting should be carried out throughout Goa and in all villages should have their own water provision। म्हणजे हांव व्हडली एरियाचे उलयता, हे मिनिमम 5000 स्क्वेअर मिटर जागो 4000 स्क्वेअर मिटर जागो प्रोविजन करपाची गरज आहा प्रत्येक विलेजीन फॉर द जनरेशन नेक्स्ट। म्हणजे आम्ही फ्युचर जेन्ना चिंता तेन्ना वॉटर बॉडी एक विलेजीन आसची जिंगा पावसाचे उदक डायरेक्ट थिंगा येतले आणि दोंगराचे उदक म्हणजे दोंगराचे सकला हे वॉटर बॉडी आसपाची गरज आहा। दोंगराचे सकला म्हणजे दोंगराचे उदक येयले आणि डायरेक्ट थिंगा त्या तोयेन गेले व्हडली तोयी। अ वॉटर बॉडी हॅज टू बी क्रिएटेड इन एवरी सेकंड विलेज। इफ इट इज क्रिएटेड इन पार्रा वेल्ला कणका इज सफिशियंट। पार्रा वेल्ला कणका एक झाले म्हणजे हे दोन विलेजीक एक वॉटर बॉडी। आता गिरी विलेजीक एक वॉटर बॉडी, सालिगांव विलेजीक एक वॉटर बॉडी। सालिगांव and Sangolda can share a common water body। We cannot rely only on that water which will come which is coming for so many years, but everybody is fighting for that water। You look at today, we are still fighting the battle in Supreme Court, we are still fighting the battle before the tribunal। सगळ्या वाटेन आमची हे चालूच आहा, पण तेंच्यांनी 100% ती चेंज ऑफ चॅनल केल्ले आहा असोन तुम्ही पळया। म्हाका दिसता सगळे मिडियांनी पळयल्ले आहा ती। आता कोर्ट कितें डिसिजन दिता तेजेर आहा ते, बट दे हॅव डायवर्टेड वॉटर। बट डू यू थिंक दॅट गोवन शुड बी रेडी टू गिव अप म्हादय? वी आर नॉट रेडी टू गिव अप म्हादय, बट प्रोविजन हॅज टू बी मेड इन ऑल विलेजेस। दिस इज व्हॉट आय फील एज अ MLA ऑफ कलंगूट कॉन्स्टिट्युएन्सी, एज अ MLA ऑफ गोवा। कित्याक आयज आमकां वॉटर शॉर्टेज इतली आहा हिंगासर, the major water shortage in coastal belt of Goa। I am not saying we are going to leave the issue of our Maday, because Madayaचो इश्यू इतली वर्सां जाली चलता आणि अजूनही पासून आमकां उदक येता, बट वॉटर कमी जाल्लें आहा। जे रिव्हरान आमकां उदक येताले त्या रिव्हरांनी कमी जाल्लें आहा, कित्याक डायवर्जन जाल्लें आहा। Maday water because it's not going to sustain in the future। You look at how fast growth is there in the state of Goa as far as new hotels, resorts, guest houses, villas, bungalows are concerned। So how do we stop that as a government or as a panchayat? आम्ही स्टॉप करूंक शकता ते ना, वाडत आहा, हॉटेलां वाडटा, रिसॉर्ट्स वाडटा। गोवा 365 खातीर समीप नार्वेकार, सुभाशीष गोवेकार आणि शिवानी सांगेलकर।